Hello everyone, I am Assistant Professor S.V. Shejale from Agricultural Engineering Department. In last session we learned about gully control measures. Okay, now this session we will start with soil loss estimation by USLE. Okay, जो काही soil loss आहे तर ते कॅल्क्युलेट करण्यासाठी फॉर्म्युला आहे, तर त्यामधले जास्त मोठ्या प्रमाणात यूज केलेला फॉर्म्युला आहे तो म्हणजे USLE. ओके, USLE स्टँड्स फॉर युनिव्हर्सल सॉइल लॉस इक्वेशन अँड दॅट इज डेव्हलप्ड बाय विशमेयर अँड मेयर. Same was published in the year of 1973 by विशमेयर अँड मेयर. ओके, जे USLE इक्वेशन आहे तर ते विशमेयर आणि मेयर या सायंटिस्टनी डेव्हलप केलेलं आहे. ठीक आहे. Since it acts as a simple powerful tool for predicting the average annual soil loss in specific situations. ओके, हा जो फॉर्म्युला आहे तो सिम्पल आहे, त्यानंतर इझिली आपण कम्प्यूट करू शकतो जर आपल्याकडे जर डेटा अवेलेबल असेल तर. देन द असोसिएटेड फॅक्टर्स ऑफ द इक्वेशन कॅन बी प्रेडिक्टेड बाय द इझिली अवेलेबल मेट्रोलॉजिकल अँड सॉइल डेटा. जे काही त्याच्याशी म्हणजे USLE इक्वेशनमध्ये जे काही फॅक्टर्स आहेत, ओके, RKLSCP, ओके, हा फॉर्म्युला इथं दिलेला आहे. तर हे जे फॅक्टर्स आहेत तर या फॅक्टरच्या व्हॅल्यूज आपण मेट्रोलॉजिकल डेटा आणि सॉइल डेटा याच्यावरून कम्प्यूट करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर द टर्म युनिव्हर्सल रेफर्स टू द कन्सिडरेशन ऑफ ऑल द पॉसिबल फॅक्टर्स अफेक्टिंग द सॉइल इरोजन लॉस अँड also its general applicability. Okay, and the USLE equation is given as A is equal to RKLSCP. Okay, now as we know that the formula for A is equal to RKLSCP. Okay, now what is mean by A? A is equal to computed soil loss expressed in टन पर हेक्टर पर इयर फॉर गिवन स्टॉर्म इव्हेंट. ओके, सो ए म्हणजे काय तर टोटल जेवढा सॉइल लॉस झालेला आहे पर्टिक्युलर एरियामधून तर तो. ओके, आणि त्याचं युनिट आहे टन पर हेक्टर पर इयर. ओके, नाव नेक्स्ट फॅक्टर दॅट इज आर, दॅट इज रेनफॉल इरोजिव्हिटी फॅक्टर विच इज द मेजरमेंट ऑफ द कायनेटिक एनर्जी ऑफ ए स्पेसिफिक रेन इव्हेंट ऑर एन ॲव्हरेज इयर रेनफॉल. ओके, जो आर आहे त्याला रेनफॉल इरोजिव्हिटी फॅक्टर असं म्हणतात, आणि याच्यामध्ये जी कायनेटिक एनर्जी आहे एखाद्या स्पेसिफिक ठिकाणी पाऊस पडलेला आहे किंवा ॲव्हरेज इयर रेनफॉल आहे तर त्याची कायनेटिक एनर्जी ही आर या फॅक्टरने काढली जाते. ओके, त्याचा पण एक स्पेसिफिक फॉर्म्युला आहे. त्यानंतर के इज इक्वल टू सॉइल इरोडिबिलिटी फॅक्टर. ओके, इट इज द सॉइल लॉस रेट पर इरोजन इंडेक्स युनिट फॉर अ गिवन सॉइल ॲज मेजर्ड ऑन अ युनिट प्लॉट. ओके, जो के आहे तर तो काय रिप्रेझेंट करतो तर टोटल सॉइल लॉस रेट पर इरोजन इंडेक्स युनिट फॉर अ गिवन सॉइल ॲज मेजर्ड ऑन अ युनिट प्लॉट. ओके, आता याच्यामध्ये जो के फॅक्टर आहे तर तो सॉइल लॉस रेट रिप्रेझेंट करतो पर इरोजन इंडेक्स युनिट फॉर अ गिवन सॉइल ॲज मेजर्ड ऑन अ युनिट प्लॉट. ओके, आता हे जे सगळे फॅक्टर्स आहेत जे सायंटिस्ट आहेत विशमेयर आणि मेयर, ओके, त्यांनी काय केलेलं आहे एका प्लॉटवरती हे सगळे फॅक्टर एक्सपेरिमेंट्स करून काढलेले आहेत. ओके, आणि त्याला युनिट प्लॉट असं कन्सिडर केलेलं आहे, आणि तो जो प्लॉट होता तर तो 22.1 मीटर लॉंग त्याची स्लोप लेंथ होती आणि 9% त्याचं स्लोप होता. ठीक आहे. त्यानंतर एल स्टँड्स फॉर स्लोप लेंथ फॅक्टर. इट इज द रेशो ऑफ soil loss from the field plot under existing slope length to that from the 22 meter slope length under identical conditions. ओके, तर हा जो स्लोप लेंथ फॅक्टर आहे तर तो रेशो आहे सॉइल लॉस फ्रॉम द फील्ड प्लॉट अंडर एक्झिस्टिंग स्लोप लेंथ. म्हणजे त्यांनी काय केलं होतं की दोन प्लॉट, एक असा प्लॉट घेतला होता की ज्याची एक्झिस्टिंग जी काही स्लोप लेंथ असेल ती, आणि जो दुसरा प्लॉट होता की त्याची स्लोप लेंथ त्यांनी ठरवली होती ती साधारणतः 22.1 मीटर. ओके, त्याच्यावरून हा फॅक्टर त्यांनी किंवा हा फॉर्म्युला डिझाईन केला. ओके, एल फॅक्टरसाठी, स्लोप लेंथ फॅक्टरसाठी. त्यानंतर कॅपिटल एस, इट मीन्स स्लोप ग्रॅडियंट फॅक्टर. इट इज द रेशो ऑफ सॉइल लॉस फ्रॉम द फील्ड स्लोप ग्रॅडियंट टू दॅट फ्रॉम द 9% स्लोप
अंडर आयडेंटिकल कंडिशन्स. ओके, इथे पण सेमच कंडिशन केलेली आहे, फक्त इथं स्लोप लेंथ ऐवजी स्लोप आहे. म्हणजे हा जो एस फॅक्टर आहे तर तो डिझाईन करताना त्यांनी काय केलं, जे काही एक्झिस्टिंग फील्ड असेल त्याचा स्लोप कन्सिडर केला आणि जे दुसरं आहे जो त्यांनी ठरवलेला जो स्लोप आहे 9%, ओके, अंडर आयडेंटिकल कंडिशन्स ठेवून त्यांनी एक्सपेरिमेंट्स केले आणि जो काही फॉर्म्युला असेल यस फॅक्टरसाठी तो डिझाईन केला. ठीक आहे. त्यानंतर सी मीन्स कवर ऑर क्रॉप रोटेशन ऑर मॅनेजमेंट फॅक्टर. ओके, इट इज द रेशो ऑफ सॉइल लॉस फ्रॉम द एरिया अंडर स्पेसिफाईड कवर अँड मॅनेजमेंट टू दॅट फ्रॉम एन आयडेंटिकल एरिया इज स्टील कंटिन्युअस फॅलो. ओके, आता जो सी फॅक्टर आहे तर तो कोणाचा रेशो आहे तर सॉइल लॉस फ्रॉम, म्हणजे एखाद्या एरियामध्ये ठराविक कवर असेल, व्हेजिटेशन कवर असेल, टू असा एरिया की जो फॅलो आहे, जिथं कोणतंही व्हेजिटेशन कवर नाही आहे. ओके, त्याला आपण फॅलो लँड्स असं म्हणतो. तर हा जो रेशो आहे तो सी ॲज अ फॅक्टर म्हणून कन्सिडर करण्यात आलेला आहे. ठीक आहे. आता नेक्स्ट फॅक्टर आहे पी. इट इज इरोजन कंट्रोल practice or soil conservation practice factor, and it is the ratio of soil loss under a support practice like contouring, strip contouring or terracing to that under a straight row farming up and down the slope. Okay, means जो फी फॅक्टर आहे तर तो इरोजन कंट्रोल प्रॅक्टिस फॅक्टर किंवा सॉईल कन्झर्वेशन प्रॅक्टिस फॅक्टर असं सुद्धा म्हणतात. आणि हा जो रेशो आहे म्हणजे असा एरिया की जिथे ऑलरेडी जे काही सॉईल अँड वॉटर कन्झर्वेशन प्रॅक्टिसेस प्रेझेंट आहेत तो एरिया. ओके, आणि डिवायडेड बाय टू द रेशो ऑफ जिथे कोणतेही स्ट्रक्चर्स नाही आहेत आणि अप अँड डाऊन अशी एखादी लँड असेल तर हा जो रेशो आहे तर तो म्हणजे पी फॅक्टर. ओके, नाव आता याच्यामध्ये थोडे डिटेल्स पाहूयात की रेनफॉल इरोजिव्हिटी फॅक्टर, इट रिफर्स टू द रेनफॉल इरोजिव्हिटी इंडेक्स. जो रेनफॉल इरोजिव्हिटी फॅक्टर आहे त्याला रेनफॉल इरोजिव्हिटी इंडेक्स असं सुद्धा म्हणतात. विच एक्सप्रेस द ॲबिलिटी ऑफ द रेनफॉल टू इरोड द सॉईल पार्टिकल्स फ्रॉम एन अनप्रोटेक्टेड फील्ड. ओके, म्हणजे हे काय रिप्रेझेंट करतं की जो काही पडणारा पाऊस आहे तर त्याची किती ॲबिलिटी आहे, किती त्याचं पोटेन्शियल आहे की एखादी अनप्रोटेक्टेड फील्ड असेल तर तिथून सॉईल डिटॅच किंवा लूज सॉईल असेल, ओके, किंवा तिथं कुठलंही व्हेजिटेशन नसेल तर तिथली किती त्या पावसाची किती क्षमता आहे किंवा त्याची किती एनर्जी आहे, तर हे रिप्रेझेंट कोण करतं तर रेनफॉल इरोजिव्हिटी फॅक्टर. ओके, इट इज न्यूमरिकल व्हॅल्यू. Okay, and from long term film studies it has been observed that the extent of soil loss from a barren field is directly proportional to the product of two rainfall characteristics. First, that is kinetic energy of the storm and its 30 minutes maximum intensity. Okay, so R is equal to kinetic energy into 30 minutes maximum intensity. It means I30. Okay, intensity means द रेट ऑफ रेनफॉल पर आवर. ओके, जो आपण मध्ये रिप्रेझेंट करतो. त्यानंतर स्लोप लेंथ अँड स्टिफनेस फॅक्टर. ओके, त्याला कंबाईनली LS फॅक्टर असं सुद्धा म्हणतात. ओके, सो LS फॅक्टर रिप्रेझेंट द इरोजिव्ह पोटेन्शियल ऑफ अ पर्टिक्युलर सॉईल विथ स्पेसिफाईड स्लोप लेंथ अँड स्लोप स्टिफनेस. ओके, त्यानंतर दिस factor basically affects the transportation of the detached particles due to the surface flow of rainwater, then either that it is overland flow or surface runoff. ओके, जर स्लोप लेंथ फॅक्टर जर जास्त असेल तर त्याच्यामध्ये जे ट्रान्सपोर्टेशन आहे डिटॅच्ड पार्टिकल्सचं ते जास्त होऊ शकतं. ओके, तर जो LS फॅक्टर आहे तो डिरेक्टली किंवा बेसिकली ट्रान्सपोर्टेशन रेटवरती अफेक्ट करतो. ओके, अँड अकॉर्डिंगली affects the value of soil erosion due to any given rainfall. Okay, and then the capability of runoff or overland flow to detach and transport the soil materials get increased rapidly with increase in the flow velocity. जर आता जे काही रन ऑफ किंवा ओव्हरलँड फ्लो आहे, जो काही पाण्याचा जो वाहणारा प्रवाह आहे तर तो मॅक्सिमम माती केव्हा डिटॅच होऊ शकते जेव्हा त्याची वेलॉसिटी वाढेल, तेव्हा त्या प्रवाहाची जेव्हा गती वाढेल तेव्हा तिथली जी माती आहे ती जास्तीत जास्त प्रमाणात काय होऊ शकते, डिटॅच होऊ शकते. ओके, त्यानंतर ऑन स्टीप ग्राउंड सरफेस द रन ऑफ गेट्स इन्क्रीजेस बिकॉज ऑफ इन्क्रीज इन रन ऑफ रेट. ओके, जर स्लोपी लँड असेल तर तिथे काय होणार आहे
की जो रन ऑफचा जो स्पीड आहे तो सुद्धा वाढणार आहे, बरोबर, कारण उतार असल्यामुळे, उताराच्या लँडला. ओके. त्यानंतर नेक्स्ट एल एस फॅक्टरमध्येच एल स्टँड्स फॉर स्लोप लेंथ फॅक्टर अँड इट इज द हॉरिझॉन्टल डिस्टन्स फ्रॉम द पॉईंट ऑफ ओरिजिन ऑफ ओव्हरलँड फ्लो to the point where the either slope gradients get decreases enough to start deposition of overland flow gets concentrate in a defined channel. Okay. ओके, फॉर एक्झाम्पल सपोज आपण असं पकडूया की इथे जो ए पॉईंट आहे आणि बी, इथे ॲक्च्युअल जो ओव्हरलँड फ्लो आहे तिथून स्टार्ट होतो आहे आणि जसं उतार कमी होत जाईल आणि इथे सपोज एखादं चॅनल आहे तर याच्यामध्ये ते पाणी जे आहे ते स्टोअर होते फायनली. तर या 2 पॉईंटमधलं जे हॉरिझॉन्टल डिस्टन्स आहे हे, ओके, तर ते म्हणजे स्लोप लेंथ. ओके. नाव स्लोप स्टिफनेस फॅक्टर किंवा एस, स्टिफनेस ऑफ द लँड स्लोप इन्फ्लुएन्सेस द सॉइल इरोजन इन सेव्हरल वेज. इन जनरल ॲज द स्टिफनेस ऑफ द स्लोप इन्क्रीजेस द सॉइल इरोजन ऑल्सो इन्क्रीजेस. ओके, म्हणजे आता याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की जो स्लोप स्टिफनेस फॅक्टर आहे तो शक्यतो सॉइल इरोजन जे आहे तर त्याच्यावरती वेगवेगळ्या वेजने अफेक्ट करतो. फॉर एक्झाम्पल जर सॉइल स्लोप वाढला किंवा लँड स्लोप जर वाढला तर काय होईल, इरोजन जे आहे, जमिनीची जी धूप आहे ती अधिक होणार आहे, कारण जो रन ऑफ आहे, जो प्रवाह आहे पाण्याचा, ओव्हरलँड फ्लो किंवा आपण त्याला रन ऑफ म्हणतो, एक्सेस वॉटर म्हणतो, तर ते जेव्हा उतारावरून वाहत येणार आहे, जर स्लोप जास्त असेल तर त्या पाण्याची गतीसुद्धा जास्त असणार आहे आणि त्यामुळं जी मातीची धूप आहे ती अधिक होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्रॉप मॅनेजमेंट फॅक्टर, याची डेफिनेशन आपण मगाशीच पाहिलेली आहे. त्यानंतर सॉईल कन्झर्वेशन प्रॅक्टिस फॅक्टर, याबद्दल पण मगाशी डिस्कस केलेलं आहे. फक्त इथे 1-2 गोष्टी पाहूयात. द क्रॉप अँड क्रॉपिंग प्रॅक्टिस अफेक्ट्स द सॉईल इरोजन इन सेव्हरल वेज बाय व्हेरियस फीचर्स सच ॲज काइंड ऑफ क्रॉप, क्वालिटी ऑफ कवर, रूट ग्रोथ, वॉटर यूज बाय ग्रोईंग प्लांट्स एक्सेट्रा. ओके, म्हणजे जे काही क्रॉप कवर आहे तर त्याचं कुठल्या टाईपचं क्रॉप आहे, त्याची क्वालिटी काय आहे जे तुम्ही व्हेजिटेशन लावताय. ओके. त्यानंतर रूट ग्रोथ किती होती आहे, शॅलो होती आहे, डीप होती आहे. ओके. त्यानंतर जे प्लांट्स आहेत तर त्याच्याकडून पाण्याचा वापर किती होतो आहे. ओके, ह्या सगळ्या गोष्टींचा इरोजनशी सुद्धा संबंध आहे, म्हणजे त्याच्यावर डिपेंड की इरोजन किती प्रमाणात कमी होईल किंवा जास्त होईल. ओके. त्यानंतर सॉईल कन्झर्वेशन प्रॅक्टिसमध्ये काय होतं की द कन्झर्वेशन प्रॅक्टिसेस. ओके, आता याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस आहेत, जसं की कंटुरिंग असेल, टेरेसिंग असेल, स्ट्रिप क्रॉपिंग असेल. हे आपण मागच्या काही लेक्चर्समध्ये पाहिलेलं आहे की कंटुरिंग म्हणजे काय, टेरेसिंग म्हणजे काय, स्ट्रिप क्रॉपिंग म्हणजे काय. ओके, इन विच कंटुरिंग ॲपियर्स टू बी मोस्ट इफेक्टिव्ह प्रॅक्टिस ऑन अ मीडियम स्लोप्स रेंजिंग फ्रॉम 2 to 7%. ओके. आता या सर्व प्रॅक्टिसमध्ये जे कंटुरिंग आहे तर ते जास्त इफेक्टिव्ह ठरलेलं आहे की जिथे जी स्लोप रेंज जी आहे ती 2 to 7% आहे. ठीक आहे. त्यानंतर लास्ट फॅक्टर आहे तो म्हणजे सॉईल इरोडिबिलिटी फॅक्टर, याबद्दल पण मगाशी डिस्कस केलेलं आहे. फक्त 1-2 गोष्टी पाहू. दिस फॅक्टर इज रिलेटेड टू द व्हेरियस सॉईल प्रॉपर्टीज बाय व्हर्च्यू ऑफ विच particular soil becomes susceptible to get erode either by water or wind. ओके. आता हा जो सॉईल इरोडिबिलिटी फॅक्टर आहे तर हा फॅक्टर कसा ठरवला जातो की तिथली जी सॉईल आहे तिची किती पोटेन्शियल आहे इरोजन होण्यासाठी, म्हणजे तिच्यात किती कपॅसिटी आहे, ती किती रेजिस्ट करते आहे जे काही एजंट्स असतील, म्हणजे पाण्याला किंवा वारा असेल. तर आता लूज सॉईल असेल तर ती पटकन ती मोर ससेप्टिबल आहे, बरोबर, ती पटकन काय होणार आहे, डिटॅच होणार आहे. पण जर ती सॉईल कॉम्पॅक्ट असेल तर ती इझिली डिटॅच होणार नाही. ओके, मग ती तिची स्ट्रेंथ झाली किंवा ती त्याची कपॅसिटी झाली तर ती जी कपॅसिटी असेल किंवा ते जो पोटेन्शियल आहे तर ते सॉईल इरोजिबिलिटी फॅक्टरने रिप्रेझेंट केलं जातं. ओके. नाव द फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द सॉईल जनरली इन्फ्लुएन्सेस द रेट ॲट विच डिफरंट सॉइल्स आर इरोडेड. ओके. आता जो के फॅक्टर आहे तो बेसिकली कशावरती किंवा त्याच्यावरती कोणकोणत्या घटकांचा परिणाम होतो, एकतर म्हणजे इनफिल्ट्रेशन रेट असेल. ओके. त्यानंतर सॉईल टेक्स्चर कसं आहे, त्यानंतर सॉईल पार्टिकल्सची साईज कशी आहे, त्यानंतर स्टॅबिलिटी ऑफ सॉईल स्ट्रक्चर्स, त्यानंतर त्या सॉईलमध्ये ऑर्गॅनिक कंटेंट किंवा सॉईल डेप्थ किती आहे, या सर्व फॅक्टर्सचा सॉईल इरोडिबिलिटी फॅक्टरवरती परिणाम होतो. ओके. त्यानंतर द एक्झाम्पल्स ओव्हर द सॉईल लॉस कम्प्युटेशन. ओके. नाव लेट्स सी द फर्स्ट एक्झाम्पल. कॅल्क्युलेट द ॲन्युअल सॉईल लॉस from a given field subject to the soil erosion problem for the
फॉलोविंग इन्फॉर्मेशन. ओके, जी काही खाली इन्फॉर्मेशन किंवा जो डेटा दिलेला आहे तर त्याच्यावरून आपल्याला ॲन्युअल सॉईल लॉस कम्प्यूट करायचा आहे. ठीक आहे, सो त्यांनी कोणता डेटा दिलेला आहे हे पाहूयात. सो फर्स्ट दॅट इज रेनफॉल इरोजिव्हिटी इंडेक्स मीन्स आर. त्याची व्हॅल्यू किती दिलेली आहे 1000 मीटर टन्स पर हेक्टर. ओके, त्यानंतर सॉईल इरोडिबिलिटी इंडेक्सची व्हॅल्यू किती दिलेली आहे 0.20. त्यानंतर क्रॉप मॅनेजमेंट फॅक्टर, त्यानंतर कन्झर्वेशन प्रॅक्टिस फॅक्टर अँड लास्ट वन दॅट इज स्लोप लेंथ. ओके, आता इथे आपण गिवन लिहिलेलं आहे परत एकदा, आणि सोल्युशनमध्ये आपल्याला फॉर्म्युला माहीतच आहे A=RKLSCP. ओके, आर किती दिलेला आहे 100 बरोबर, सॉरी 1000 राईट, रेनफॉल इरोजिव्हिटी इंडेक्स. त्यानंतर के मीन्स सॉईल इरोडिबिलिटी इंडेक्स, त्याची व्हॅल्यू किती दिलेली आहे 0.2. ओके, त्यानंतर स्लोप लेंथ फॅक्टरची व्हॅल्यू दिलेली आहे 0.1 दॅट इज LS फॅक्टर. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे RKLSC सॉरी क्रॉप मॅनेजमेंट फॅक्टर दॅट इज C इज इक्वल टू 0.5 आणि कन्झर्वेशन प्रॅक्टिस फॅक्टर P दॅट इज 1. ओके, आणि हे सगळं कॅल्क्युलेशन केल्यानंतर फायनल आन्सर येतं 10 टन्स पर हेक्टर पर इयर. ओके, त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आहे अ फील्ड इज कल्टिवेटेड ऑन द कंटूर फॉर growing the maize crop and the other details regarding the USLE factors are follows. So first compute the value of soil loss likely to take the place from the field and also make a comment on a soil loss when same field is kept under continuous pasture with 95% cover and assume the value of the C factor for the new crop that is 0.003. Okay, सो इथे काय सांगितलेलं आहे की आपल्याला त्यांनी ऑलरेडी डेटा दिलेला आहे. जेव्हा जे ग्रोईंग क्रॉप आहे ते मेज असेल तर तेव्हाचा हा डेटा आहे, आणि त्यानंतर जेव्हा फक्त पाश्चर जे आहे, पाश्चर म्हणजे जे ग्रासेस असतात, ओके, ते फक्त 95% त्याचं एवढं त्या सेम फील्डवरती त्यांनी ग्रो केलं पाश्चर कवर, आणि त्यावेळीची जी सी फॅक्टर व्हॅल्यू होती ती 0.03 होती. तर तेव्हा किती सॉईल लॉस असेल त्या फील्डमधला हे असं आपल्याला कम्प्यूट करायचं आहे. सो फर्स्ट कम्प्यूट द सॉईल लॉस वेन फील्ड अंडर द मेज क्रॉप. फॉर्म्युला तर आपल्याला माहीतच आहे A=RKLSCP. आता आरची जी व्हॅल्यू आहे तर ती किती दिलेली आहे 150 टन पर एकर. सो इंटू त्यानंतर केची व्हॅल्यू आहे 0.4, त्यानंतर LS फॅक्टरची आहे 0.7, पीची आहे 0.55 आणि सीची आहे 0.50. मग सो ॲन्सर किती आलं 12.25 टन्स पर हेक्टर पर इयर. ओके, त्यानंतर when the field under the pasture with 95% cover. ओके, मेज क्रॉप जेव्हा त्याचं हार्वेस्टिंग होईल आणि जेव्हा आपण ते फील्ड क्रॉप जे आहे तर सेम फील्ड जे आपण पाश्चर अंडर ठेवतो विथ 95% कवर, आणि त्यावेळी सीची जी व्हॅल्यू आहे ती फक्त चेंज होणार आहे, बाकीचा डेटा सेमच राहील. मग ती जी व्हॅल्यू आली ती किती आली तर 0.735 इतका तिथे सॉईल लॉस झाला. म्हणजे सॉईल लॉस काय झालेला आहे रिड्यूस झालेला आहे. ओके, मग त्यावरती आपण कमेंट काय करू शकतो, दिस प्रूव्ह दॅट द सॉईल लॉस रिड्यूस फ्रॉम 12.25 टू 0.735 टन्स पर हेक्टर बाय ॲडॉप्टिंग द कंटिन्युअस पाश्चर. ओके, म्हणजे एक क्रॉप घेतल्यानंतर जर तिथे पाश्चर जर त्या लँडवरती काही कालावधीसाठी जर ग्रो केलं तर जो सॉईल लॉस आहे तो जवळपास एवढा कमी होतो आहे, बरोबर, 0.25 टू 0.735 टन्स पर हेक्टर. ओके, ठीक आहे, आता आपण इथे थांबूयात. सो थँक्यू फॉर लिसनिंग.